आपण करतोय आगरी स्पेशल सुका पाया, बरोबर? सुका पाया साहित्य आपण पाहिलं होतं. आता आपल्याला कृती करायची. काय करायचं आधी? अगोदर कांदा घाला. नाही, आम्हाला आगरी भाषेत बोला तुम्ही. ह्याच्यान कांदा टाकते. ह्याच्यान कांदा टाकते. ओके, कांदा घातल्यावर मग तेल. तेल मला आता आगरी पद्धतीचा स्वयंपाक कळू लागलाय हळूहळू. मगाशी पण आपण तसंच केलं होतं ना, आधी कांदा. मग आगरी हायसाच बनवायचं असते. हायसाच बनवायचं असते. किती लागणार आहे? बघा बरं. बस बस बस. काय आता असा घाटलाचा कांदा परतून घ्यायचा. बर, आमची भाषा असा घाटल ते कांदा. पुढे काय लागणार आहे? आता ह्याच्यामध्ये हे सर्व टाकायचं. एक एक मसाला. एक एक मसाला. आधी हे स्टार फूल. काली मिरी टाका. बर, तेज पत्ता घालायचं. ओके, लसूण अद्रक टाका. बर, लवंग टाका. बर, दालचिनी पण घाला. बर, अजून जिरं टाका. आता हळद. बर, आणि मसाला. आगरी स्पेशल मसाला. लाल तिखट नाही बरं का ते? किती लागणार आहे? आगऱ्यांचा मसाला. आगऱ्यांचा मसाला. मसाला पुरे नाही टाक, सुक्कं बनवायचं आहे ना. हा, त्यामुळे ते कसं झणझणीत झालं पाहिजे. हा, आता काय घालायचं? हे द्या. सगळं लागेल ना? हा, सर्व सगळा टाका लागेल. सगळा टाका. आणि मगाशी जसं आपण केलं होतं रस्सा बनवताना, मटन रस्सा बनवताना, की हा मसाला सगळ्यात शेवटी घातला होता त्याला उकळी आल्यानंतर, तसंच करायचं इथे पण? नाही, आत्ता अगोदर कधी घालायचं? आत्ता तरी चालेल. बर, ठीक. हा पण घरी तयार केलेला स्पेशल मसाला आहे, आगरी स्पेशल मसाला. सगळे मसाल्याचे पदार्थ छान भाजून घेतले आणि मग त्याची पावडर केली, बरोबर ना? आता मीठ द्या. आता मीठ. चांगलं असं घातलून सगळं मिक्स करून मग त्याच्यावर थोडं पाणी ठेवायचं. थोडस पाणी घालायचं. ओके, झालं तयार. आता हे झालं. आता ह्याच्यावर झाकण ठेवायला लागलं. बर, ह्याला काय जास्ती वेळ लागणार नाही, कारण तो जो पाया तुम्ही घेतलाय तो ऑलरेडी आपण अगोदर शिजवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे याला फार वेळ लागणार नाही. आता झाकण ठेवायचं. किती वेळ लागेल याला झाकण ठेवल्यावर तयार व्हायला? 5 मिनिटं. 5 मिनिटं फक्त झाले. आता ह्याच्यामध्ये थोडस वाटण टाका. बर, परत झाकण ठेवायचं. परत थोडं 2 मिनिटं झाकण. बर, की आगरी सुखा पाया तयार होणार आहे 2 मिनिटात. आगरी थाळीमधले आज 3 पदार्थ तुम्ही आम्हाला करून दाखवले. एक रात्रीच्या तांदळाची भाकरी, एक ते मटन रस्सा आणि हा पाया. क्या बात आहे. पटकन तुम्ही लिहून घ्या या पायासाठी लागणारं साहित्य आणि कृती. आगरी थाळी स्पेशल सुका पाया करण्यासाठी लागणारे साहित्य: शिजवलेला पाया, कांद्याचे काप, कोथिंबीर, कांदा खोबऱ्याचं वाटण, आलं लसूण, तमालपत्र, काळी मिरी, चक्री फूल, लवंग, दालचिनी, जिरं, हिरवी मिरची, हळद, आगरी मसाला आणि मीठ. कृती: प्रथम फ्रायपॅन मध्ये कांद्याचे काप घालून त्यात तेल, चक्री फूल, काळी मिरी, तमालपत्र, लसूण, आलं, लवंग, दालचिनी, जिरं, हळद, आगरी मसाला, शिजवलेला पाया, खडा मसाला पावडर आणि मीठ घालून सर्व एकत्र परतून घ्यावं. परतल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून मिश्रण शिजवून घ्यावं. शिजल्यानंतर त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालून मिश्रण शिजवून घ्यावं. पुढे मीठ, हळदी, मिरची. पुरे एवढं मीठ? हो. आता काय? हळद. हो. बस. आता लाल मिरच. बघा बरं. हो. थोडस सोडा. थोडस सोडा. एकदम सोडस. एकदम थोडा घालतो बघा. बस. पुरे का? पुरे का? थोडस हिंग, साखर आणि लिंबू. हिंग, साखर आणि लिंबू. गुजरातीच मेन स्वीट. बरोबर. सब्जीमध्ये कुणी स्वीट नाही टाकत, आम्ही लोक टाकतो. गुजराती मध्ये घालतो. इतकी पुरे? हो. आणि काय? लिंबू. लिंबू जसं मटेरियल आहे तसं टाकायचं. बर, ह्याच्यात थोडं तेल टाका. तेल घालायचं. हो. बस बस. आता पाणी द्या. पाणी मिक्स करायचं. हो. बस, बीटर तयार झालं. मग त्याचं आपण थोडं भजीसारखं बनवूया. भजीसारखं त्याला तळून घ्यायचं. म्हणजे आपण डाळीच्या पिठामध्ये जसे भजी करतो तशा पद्धतीनेच आपल्याला हे भजी सुरुवातीला करून घ्यायचं. बरोबर.
हे आपला बीटर तयार झालाय. बर, बॅटर आपलं तयार झालं. आता काय तळून घ्यायचं? हो, तळले तर एवढं पातळ असतं तर चालतं. आपण स्टीम केलं तर थोडं घट्ट पाहिजे. थोडं घट्ट पाहिजे. कळलं का तुम्हाला? हे जे बॅटर आहे हे तळायचं असेल तर इतकं पातळ चालेल, पण जर तुम्ही त्याला वाफवून घेणार असाल तर त्याला थोडं घट्ट पाहिजे. ठीक आहे. उंधीसाठी लागणारे हे जे सुरुवातीचे भजे आहेत ते आम्ही छान तळून घेतो. त्याच्यासाठी लागणारं हे जे मेथीचं मिश्रण आपण तयार केलं, बॅटर केलं छान आणि ते डीप फ्राय केलं, हे मेथीचे भजे तयार झालेत नाही का? नाही नाही, वेगळंच असतं. तरी पण वेगळंच त्याच्यात मिरची असतं. बर, पण हे भज्यांसारखंच आहे ना, डाळीच्या पिठात केलं. बरोबर ना? मग गरमागरम भज्यांसारखं काहीतरी समोर आहे आणि आपण पुढची कृती करतोय असं होऊ शकतं का? घ्या बरं थोडस. कसं झालं सांगा मला, मीच सांगू. छान लागतंय ना, अप्रतिम. चला आता आपण पुढची कृती करूया. काय करायचं? आता आपण गॅस लावला तरी. गॅस लावूया. गॅस आपण लावला, काय करायचं पहिल्यांदा? तेल टाकायचं. किती बघा टाका, लागतं गुजराती लोकांना. लागतं? बापरे, एवढं लागतं? बरं, आता तेल गरम होईपर्यंत मला सांगा की उंधियो हा पदार्थ शक्यतो गुजराती थाळीमध्ये असतोच असतो. म्हणजे तुम्ही जनरली जरी घरात गेलात तरी उंधियो करतात, फंक्शन आहे म्हणून गेलात तरी उंधियो करतात. का बरं ते एवढं उंधियो करतात? ते तर सगळं भाजी आहे ना, मिक्स येतो. आणि मेन इंग्रेडियंट्स मध्ये हे ढोकळीसाठी हे लोक उंधियो खातात, ह्याच्यासाठी हे खमंग त्यांना आवडतं म्हणून. चला आता काय करायचं पहिल्यांदा? हिंग टाका. हिंग, लसूण. थोड लसूण आपण घातलंय. थोड विंग झालं. वांगे टाका. वांगे. वांगे आपण घातले. पुढे आता वांगे टाका. बऱ्या सगळ्या भाज्या धुवून घेतल्यात का? भिजत ठेवल्या होत्या? नाही नाही, एक शिट्टी केली आहे म्हणून वांग्यात वेगळे ठेवली. एका शिट्टीवरती या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत आणि शिजताना त्याच्यामध्ये हळद घातली होती. हळद आणि नमक. हळद आणि मीठ घातलंय म्हणून. नमक और हळदी थोडस लगेच घालायचं मीठ. आता काय? हळद. एक चमचा साखर टाका. एक चमचा साखर. बघा बरं. ओके. आता याच्यात थोडं पाणी घालायचं. थोडस पाणी घालायचं. नाही, 2 मिनिट शिजेल ना, नंतर वडी टाकायची. 2 मिनिट तसं शिजू द्यायचं, झाकण ठेवायचं. ठीक आहे, मी तुम्हाला झाकण देतो. किती वेळ झाकून ठेवायचंय? 2 मिनिट फक्त. वांग्यात नुसतं कच्चे होते ना. बरोबर, बाकी सगळ्या भाज्या आपण शिजवून घेतलेल्या. ठीक आहे, मग शिजेपर्यंत आपण अजून थोड्या गप्पा मारूया. तुमच्या घरी आता गुजराती पण फूड होतं आणि महाराष्ट्रीयन पण होतं, पण मुंबईमध्ये ना असं गल्लोगल्ली रस्तोरस्ती पण फार चांगले चांगले पदार्थ मिळतात, तर बाहेर जाऊन खावा असा कुठला पदार्थ तुम्हाला खूप आवडतो? पिठलं आणि भाकर. पिठलं आणि भाकरी. बाहेर जाऊन खायला तुम्हाला आवडतं पिठलं आणि भाकरी? सगळ्यांना आवडतं का? तुम्हालाच आवडतं? सगळ्यांना आवडतं. वा, या बाद म्हणजे मराठमोळे पदार्थ तुम्हाला आवडतात. शिजला असेल आता हे बघूया. शिजला. बात आहे. आता काय करायचं? टोमॅटो घालायचं. वडी पण टाक. आता काय करायचं पुढे? मिरची काय? मिरच टाक. तिख पाहिजे. तिखट पाहिजे. हो, टाका टाका पुढे. आणि आता थोडं पाणी टाका. धाणजिरीचं पावडर. बस, धणेजिऱ्याची पावडर. बघा किती लागणार आहे. एक चमच टाका. एकच मिनिट तिला परत वाफ येऊ द्यायची. झाकण. वा, आणि मग 1 मिनिट वाफ आली की आपला उंधियो तयार. क्या बात आहे, खमंग असा उंधियो तयार होतोय. गुजराती थाळीमधला एक स्पेशल आयटम. बरोबर, सुरभिताईंनी आपल्यासाठी केलाय. पटकन तुम्ही लिहून घ्या उंधियोसाठी लागणारं हे साहित्य आणि ही कृती. गुजराती थाळी स्पेशल उंधियोसाठी लागणारं साहित्य: उकडलेल्या भाज्या, चिरलेली मेथीची भाजी, वांग्याच्या पोळी, बारीक चिरलेली कोथिंबीर, लिंबू, साखर, बेसन, बारीक चिरलेला टोमॅटो, लाल तिखट, हिंग, चिरलेला लसूण, हळद, खाण्याचा सोडा, धने पूड आणि मीठ. कृती: प्रथम एका बाउलमध्ये चिरलेली मेथीची भाजी घेऊन त्यामध्ये बेसन, मीठ, हळद, लाल तिखट, हिंग, साखर,
लिंबाचा रस, कच्चं तेल आणि पाणी घालून सर्व मिश्रण नीट एकजीव करून घ्यावं. एका कढईत तेल गरम करून तयार मिश्रणाची भजी तळून घ्यावीत. एका फ्राईंग पॅन मध्ये तेल गरम करून त्यामध्ये हिंग, चिरलेला लसूण, वांग्याच्या फोडी, उकडलेल्या भाज्या, मीठ